नमस्कार मंडळी, मी संजना संजय भोगले। कसे आहात तुम्ही सगळे? बरे ना? आणि ऐकताच ना माझी कविता? ऐका हा। तर आज मी माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर माझी दुसरी कविता अपलोड करणार असेल आणि त्या कवितेचं नाव असा, आज होता हा स्त्री जन्माचा स्वागत। आज होता हा स्त्री जन्माचा स्वागत। ऐका तर मग। जलामल्यापासून चेडू झाला असा म्हणान हिनवल्यानी। जलामल्यापासून चेडू झाला असा म्हणान हिनवल्यानी। चेडू असाता असा म्हणान इटमल्यानी। चेडू असाता असा म्हणान इटमल्यानी। जन्माक इलय चेडू म्हणान हसना सुद्धा लांब रवला। जन्माक इलय चेडू म्हणान हसना सुद्धा लांब रवला। अहो हसना बिसना काय घेऊन बसलास? आधी लिवना वाचना लांब रवला। अहो हसना बिसना काय घेऊन बसलास? आधी लिवना वाचना लांब रवला। रांधा वाडा उष्टी काढा ह्याच्यातच गेलो जन्म सगळो। तरी सुद्धा भोगूकच होयो जन्माचोयो भोग सगळो। तरी सुद्धा भोगूकच होयो जन्माचोयो भोग सगळो। म्हणूनच तेव्हा घडली होती क्रांतिज्योती सावित्रीबाई। म्हणूनच तेव्हा घडली होती क्रांतिज्योती सावित्रीबाई। आणि म्हणूनच तेव्हा घडली होती सांभाळ करणारी सिंधुताई। आणि म्हणूनच तेव्हा घडली होती सांभाळ करणारी सिंधुताई। ह्या सगळा होता जुन्या काळात। आता नाही सांगला तर तुमका कसा काळात? आता नाही सांगला तर तुमका कसा काळात? आताचो काळ जरा येगळो असा। आताचो काळ जरा येगळो असा। चेडू झाला तरी दणक्यात करतच स्वागत। चेडू झाला तरी दणक्यात करतच स्वागत। वाटत नाही मनात त्यांच्या जरा सुद्धा दिक्कत। वाटत नाही मनात त्यांच्या जरा सुद्धा दिक्कत। अहो काय सांगू तुमका इतक्या होता हा आता चेडवाचा स्वागत। अहो काय सांगू तुमका इतक्या होता हा आता चेडवाचा स्वागत। खयच कमी पडणारी नाय हा आजची ही जिजाबाई। खयच कमी पडणारी नाय हा आजची ही जिजाबाई। आणि सगळीकडे पुराण उरता आजची ही लक्ष्मीबाई। आणि सगळीकडे पुराण उरता आजची ही लक्ष्मीबाई। आज कोण नाय हाती एवढाच माका सांगा। आज कोण नाय हाती एवढाच माका सांगा। नसात जर खेच्यात ती तुम्हीच माका सांगा। नसात जर खेच्यात ती तुम्हीच माका सांगा। कशाक नाया तेच्यात ती ता तुम्हीच तुमका इचारा। कशाक नाया तेच्यात ती ता तुम्हीच तुमका इचारा। कारण त्याचा तुम्हीच नाही ना। कारण त्याचा तुम्हीच नाही ना ह्या तुम्हीच तुमका इचारा। आज असा ती एसटीत कंडक्टर। आज असा ती एसटीत कंडक्टर। आज असा ती इमानाचो पण ड्रायव्हर। आज असा ती इमानाचो पण ड्रायव्हर। आज असा ती तुमच्या आरोग्याचो डॉक्टर। आज असा ती तुमच्या आरोग्याचो डॉक्टर। आज असा ती तुमच्या घरातलो होम मिनिस्टर। आज असा ती तुमच्या घरातलो होम मिनिस्टर। चेडवाक आता मिळता हा प्रत्येक गोष्टीचो हक्क। चेडवाक आता देता शासन मदतीचो हात भक्कम। चेडवाक आता देता शासन मदतीचो हात भक्कम। चेडू झाला म्हणान होऊ नको दुःखी। चेडू झाला म्हणान होऊ नको दुःखी। लक्षात मात्र ठेवा आता चेडूच करता सुखी। लक्षात मात्र ठेवा आता चेडूच करता सुखी। धन्यवाद। तर मंडळी, माझी ही मालवणी कविता तुमका कशी वाटली ती कमेंट करून माका नक्की सांगा। आणि माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा।